घेता बघूया कसा दा बघू दाबू नको त्याचा कसा दा हे वर गेला सगळे देव आठवले बियालं मित्रांनो श्रेयस तिकडे याच्यात गेलो पाळण्यात अमोल सोबत. तर मित्रांनो गर्दी बघा ही लोक तर समोर असं आहे बघा मंदिर आणि मंदिरच्या जवळ तर आपला ड्रोन जातोय. ओके आणि इकडे आपलं शॉप हा वस्त्रकला बघा आपले टी शर्ट भेटतात आपल्या मालवणी भाषिक. तर जाऊया आपल्या शॉपमध्ये. तर नमस्कार मित्रांनो सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज असा अंगणेवाडी भराडी देवीची जत्रा आणि आम्ही आता चाललो जत्रेक. आता वाजलेत 5 वाजलेत. तर यंदा श्रेयस म्हणायला लागलो आपण रात्रीचे जाऊया म्हणून आम्ही आता जातो. 5 वाजता गेल्या जरा दर्शन बरा गावताला. तर चला जाऊया जत्रेक. सृष्टी तयार झाली मस्त की इकडे श्रेयसच्या पुढे पुढे धावता 1000 रुपये घेतल्यानंच. तर आज सगळं खर्च तोच करतो. तर चला आज जत्रेत नवीन नवीन काय येईल आता आपण बघूया आणि जत्रा फिरूया. तिकडे आपल्या मित्रांची स्टॉल पण लागलेत वस्त्रकलाचं तिकडे पण आपल्याला जाऊचा आपल्या मित्राच्या घरी पण जाऊचा. तर चला आधी जाऊया. कुठचं रूटने जायचं आता फिक्स ठरणार नाही आता गाडीवर बसल्यावरच ठरवूया. तर चला जाऊया जत्रेत आणि आज जत्रेत बघूया काय काय येईल आता. बघा तयारीत पाकिट बिकीट घेतलं ना 1000 रुपये घेतला आहे म्हणता. आता 1000 रुपये कोणाक पुरतले माका त्याच्यात भूक लागली आता. हां तू काय घेतलं जत्रेक बघूया दिसत म्हणजे काय होय काय ह्या नाही झाड नाही नेतलं बरोबर दिसत म्हणा झाड नाही लावलेलं अंगणवाडीतनं बरोबर काय रे. हां चला जाऊया. इथे आपली बाईक लावलेली आहे घेऊया आणि जाऊया. इथे गेट लावल्याने नवीन मस्त केल्याने ना या गेट. चला तर बरेचसे गाडी आहेत चालतं तेव्हा काही लोक दर्शन घेऊन परत निघाले आहेत. काही लोकांनी इकडे गाडी पार्क केल्या इथे पार्क करून आहेत गाडी आतमध्ये पार्किंग केलेली आहे गाड्यांसाठी. इथे पार्क केले तर काय प्रॉब्लेम होता मग साईड वगैरे देऊ खूप प्रॉब्लेम होता गाडीचा किंवा बाईक्स वगैरे इथे असत. शक्यतो असे पार्क करू नका. लोक दर्शन घेऊन चालली घरात आणि आम्ही आता येतो. यंदा आपण रात्रीचे बघूया काय आहे. त्या साईडला खाली पार्किंग असं बाबू बंद कर. तर मित्रांनो आपण आपली बाईक इथे लावली आहे बघा. या साईडला सगळे बाईक लागले आहेत आणि इकडे आता पावती फाडतात. किती रुपये रे 30 रुपयाची पावती इथे बनवायची लागतात. तर आधी मी पावती बनवतो आहे. चला तर आपण इकडे पावती बनवली आहे बघा 30 रुपयाची आणि इकडे आपली बाईक लागली आहे फुलाच्या इथे. तर चला आता जाऊया आपण दर्शन घेऊ जाऊया. ती बघा इकडे सगळे 4 व्हीलर असत असं आहे. तरी बघा ह्या साईडला सगळे गाडी ह्या साईडला 4 व्हीलर ह्या साईडला 2 व्हीलर इथे सगळे 3 सीटर रिक्षा. आपल्याकडून येणारे गाडी असत सगळे 7 सीटर. साहेब मस्तपैकी हे करतात. आपल्या इकडून खाली जाऊचा साधारण एक अर्धा किलोमीटर चालल्यावरती मंदिर असं सृष्टी आणि इकडे थांबली आहेत. कसं भारी वाटतं. तर आपण आता इलो मालवण ST बस डेपोच्या इथे बघा. आपण रात्री गाडी सजवलेली ती ही गाडी आपले सुहास साळकर ड्रायव्हर हे दाखवते बघा. हे आपली रात्रीची गाडी आज ट्रेंडिंगला चालली आहे. चांगला व्हिडिओ व्हायरल झाला होतो इंस्टावर. त्याने जर डेकोरेशन केलं ना तर मस्तच. आम्ही रात्रभर तास काम करी होतो साधारण
आणि आजचा तुमका ड्रायव्हर दाखवतोय. हे बघा, हे आपले ड्रायव्हर सध्या ट्रेंडिंगला आहेत इंस्टाग्रामवरती. आणि हे कंडक्टर. आपला व्हिडिओ चांगलं चाललो हा. 50,000 व्ह्यूज इलेत आतापर्यंत इंस्टाग्रामवर मस्तपैकी. अरे जा, 1,00,000 2 लाखात जातले तुझे व्हिडिओ चलतात माहिती आहे. हां, लाईट लावून दाखव माझ्या बायको सकाळचा. फिरवून दाखव सरसरावून. बघा, हे देखाव तुम्ही आपल्या रीलमध्ये बघितलं असेल, तरी पण आत्ता दाखवते तुमका. बघ, कसलं भारी बनवलं ना बघा. याचं आपण कसं जोडलं नाही, तो आम्ही एक वेगळं ब्लॉग बनवलं या गोष्टीचं. कसा वाटला? भारी वाटला ना? हा बाबू, ड्रायव्हर काय सांगतो? पीठ किती व्हाय विचारता तुका? पीठ काढता तो धनाबाई झोपली हा आणि विठ्ठल पीठ काढता. चल बघतोय. किती रुपये आणलं पहिले सांग. किती रुपये आणलं सांग, तरच मी तुझ्या म्हणा रवतलंय. हा सांग, किती रुपये आणलं ते सांग ना माका. पैसे लागतात. काय फुकट नाही गावताला. कोणतरी व्हिडिओ चालू या साईडला रस्सीवर चालतात आणि इकडे आपले 6 सीटर असत. हे बघा, हे सगळे आपले हडीवाले. हे सगळे आपले 6 सीटरची सेवा बजावतात इकडे. आता आम्ही जातो जत्रेत. तर मित्रांनो, लास्ट गाडी इथपर्यंत येतात आणि याच्यानंतर आपल्या चालतच जाऊचा मंदिरापर्यंत. तर आता इकडे आम्ही वरती गाडी लावलो, 2 व्हीलर वगैरे सगळे वरती. इथे फक्त ST आणि 6 सीटर येतात आणि ह्याच्यानंतर आपल्या पूर्ण चालतच जाऊचं असं. इकडे खाजा वगैरे असा ताजा खाजा. विघ्नेश गावडे येतलो यांचं. इकडे केळी असत, प्रसाद वगैरे, ओटी. केवढा मोठा किरडुआ भया बघ. रिक्षा आहे ती अपंगांसाठी. काय म्हणतो? फिरतो नित्याची राजवाय दर्शन घेतो. तर मित्रांनो, इकडून दर्शनाची लाईन आहे जे मालवण साईडने येतात, गेट क्रमांक 1. आणि जबरदस्त गर्दी. आता मकोट तिकडे गेट हा, त्या गेटच्या पण बाहेर लाईन असं समोर गेट असा. आणि आम्ही अजून रस्त्यावरतीच असो इथे. ह्याच्या पुढे जाऊन आपण त्या गेटच्या आतमध्ये जातो. त्याच्यानंतर दादरवरून त्या चालत नाही म्हटलं तरी 100 मीटरवरती असं 100-150 मंदिर. बऱ्यापैकी गर्दी झाली आहे. तर मित्रांनो, जवळजवळ 10-15 मिनिटांनी आम्ही गेटच्या इथे येलो आणि इथून अजून पण बरंच पुढे जायचं आपल्या. नाही म्हटलंच तरी 1-1.5-2 तास जातील आपल्या दर्शन घ्यायपर्यंत. तर बघूया किती वेळ लागता, पण लाईनीत राहूनच दर्शन घ्यायचा. चला मित्रांनो, जाता तुमका जत्रा दाखवतले. इथून वरून सगळी जत्रा दिसतली. हे साहेब इकडे असत. थँक्यू, तुम्ही चांगली व्यवस्था केलात. ओके, थँक्यू. कुठले तुम्ही? देवगड. तर श्रेयसला आहे दादानी हे दिले नाही काय प्रसाद पुट्टाने. थँक्यू हा. बरीच लांब लाईन असा आणि आम्ही आता ह्या ब्रिजवरून चाललो. खाली प्लाय घातलेले आहेत आणि अशा प्रकारे आता ब्रिज बनवलेला. तिथून थोडंसं वरती जाऊ होताला त्या साईडने. इथून जमिनीसोबत आणि तिथे जाऊन जरा वरती जाऊ आणि त्याच्यानंतर वरूनच आपल्याला जाऊचा. त्यामुळे वरून सगळी जत्रा दिसतली ऑलरेडी. ही जागा कमी ठेवलेली ना यावर्षी, नाही तर मोठी जागा ठेव. हिच्या अंगणात सांगा व्हायला कमी जागा ठेवतं. तर एक काका इथे पाणी विकतात. हे बघा 10 रुपये. ही तुमची आयडिया भारी, टेन्शन नाही कोणता. बरं, आणि हैल्या लोकांका पाणी गावलं मस्त काम करतात. 10 रुपये पाणी बॉटल. 10 रुपये पाणी बॉटल. हा, मग कडक एकदम. कारण लाईन एवढी मोठी आहे बघा त्या साईडला आणि पुढे पण भरपूर लाईन आहे.
त्यामुळे मध्ये पाण्याची गरज लागतलीच कोणाक तरी. मस्त मस्त. आणि जाताच खसून खाली हे शिडी आहे. हां ह्या बरोबर. पहिले तुम्ही मालवणचे आहेत ना? पहिलेच असं. तर बघा अजून आम्ही बरंच वेळ लागतो. आता झालं 1 तास झालो ना आपल्या लाईनमध्ये असं. आणि 1 तासात आम्ही अर्ध्या पण इलव नाही. अजून तिकडे पुढे भरपूर लाईन आली बघ. या ठिकाणी जी पाळणी आहे बघूया पण आज लाईनीत उभ्या राहूनच दर्शन घेऊ. मुडा त्यामुळे लाईनीतच उभ्या राहून दर्शन घ्यायचं. तर मित्रांनो गर्दी बघा. ही लोक दर्शन घेऊन चालली आहेत. थोडी फिरतात पण गर्दी. ए किरण झाला ये. ₹10 राहणार पावसात 10 राहणार पावसात. इकडे असं ताजा ताजा खाजा मालवणी खाजा. खाजा कसा? एक पॅकेट द्या. भूक लागली आता उभ्या राहून राहून. थांबा 1 मिनिट. कुठले तुम्ही? होंडा. भरपूर लांबचून इला. त्यांचं हे दुकान आहे बघा. माड बघ कसले धरले मस्त लाल नारळ आहे बघ मस्त पैकी. फ्रेशने घेतलं खाजा. आता खाजा खावचाच आमचा. भूक लागली. चला भारी वाटतं नाही मस्त बनवले. गर्दी बघू शकतो. चंदू सुरताट आपली वाट पाहत आहेत. गुरु राहुल जर आपला आवाज ऐकत असेल तर तात्काळ वाट पाहत आहेत. तर मित्रांनो साधारण 5:45 वाजता आम्ही लाईनीत उभे राहिलो आणि आत्ता वाजले 7. साधारण 1-1.5 तास झालो आणि अजून आम्ही बरेचसे लांब असो. अजून म्हाका वाटतं आणि 1-1.5 तास लागत आमका दर्शन म्हणजे मंदिरात जाईपर्यंत. तर बघूया किती वेळ लागता. ही लोक येतात इकडून दर्शन वगैरे घेऊन येतात आणि आम्ही आता बरंच वेळ उभे असो लाईनीत. तर बघा ह्या साईडने जी खालून लाईन येली ती या साईडने इथेच येऊन या लाईनीच्या इथे मिळाली. इथून आय थिंक 2 लाईनी असत. एक आमची लाईन जी सरळ गेली ती आणि ती लाईन येतात ती पण अशीच चलतली. आणि पुढे जाऊन आता काय केले नाही माहीत नाही. एक लाईन खाली उतरात कसं करतात बघूया. पण बरंच वेळ झालो आमका. आता जवळजवळ 1.5 तास होऊन गेलो होय ना. 1.5 तास 1.5-2 तास झाले आम्ही लाईनीत असं उभे. त्या साईडने एक लाईन येली. लाईनी अशीच चलतले. दादा किती वेळ उभे आहात लाईनीत? किती वेळ लाईनीत आहात? 1 तास झाला. 1 तास झाला ना. ही पण मला वाटतं 5:30 वाजल्यापासून आहोत आम्ही लाईन. यांना पण 1 तास झाला लाईनीमध्ये उभे आहेत आणि आम्ही पण 1-1.5 तास होऊन गेला. तर समोर असं आहे बघा मंदिर आणि मंदिरच्या जवळपास आपण येलो. आतमध्ये व्हिडिओ फोटो काढू अलाव नाही. तेव्हा आपण आतमध्ये काही व्हिडिओ करतलो नाही. त्याच्यानंतर बाहेर येऊन आपण जेव्हा फिरतलो तेव्हाचे व्हिडिओ करूया. आतमध्ये त्यांच्या नियमांचं पालन करायचं आपण आणि आपण आतमध्ये व्हिडिओ नाही करायचा. तर मित्रांनो या साईडला बरेचसे लाईनी असतात आहे बघा. आम्ही दर्शन घेऊन येलो बाहेर. इकडून पूर्ण पॅक आहे बघा. या साईडला प्रसाद वगैरे असा. तर आपण आता इथे प्रसाद घेऊया आणि पुढे जाऊया. मग फिराया काय फिरायचं असा तिथे. इकडे पहिलं प्रसाद घ्यायचा आहे बघा. इकडे प्रसाद असा. एक्झिट हा बाहेर जाण्याचा मार्ग. मग प्रसाद घ्या. इथे प्रसाद घ्यायचा. घेतला प्रसाद पुढे मग खा ना. आता इथे प्रसाद घे. तू घे इथे घे सृष्टी. तर आम्ही प्रसाद घेतला. आता बाहेर जाऊन फिराया. हो हे घे. इकडे आपला मित्र बसले आहेत 2 जण. रुपेश आणि रितेश भाऊ.
जुळे वाटतात रे. होय बाबा, तुमच्या कृपेने झाला व्यवस्थित, व्यवस्थित झाला. तुमचे आशीर्वाद, देवीचे आशीर्वाद. चांगलं काम आहे. गर्दी बरीच आहे रे यंदा. आम्ही 5:45 वाजता उभे राहिलो लाईनीत. आत्ता दर्शन झालं. हां 2 तास झाले. हे बघा, या साईडने बाहेर जाण्याचा मार्ग आहे, एक्झिट. आणि इकडं मंदिराची मागची बाजू असा. इकडून बाहेर जाते. ह्या साईडने पण लाईनी लागल्या तेव्हा. इथे बघ कितीला, या साईडला पण लाईनी लागले तेव्हा. हे लाईनी असतात जे कणकवली साईडने वगैरे येतात लोक, त्यांचे लाईनी असतात. आणि आम्ही इलेलो ते मालवण साईडने. इकडे खालून पण लाईनी असतात. पुढे बघून चल. इकडून धरून चला म्हणून सांगतात, कारण याच्यावरून घसरक होता त्या कार्पेटवरून. इकडे फुल लाईनी असतात. चला तर मित्रांनो, आम्ही आता बाहेर येलो, मेन रोडला येलो. आणि इथून आता आपण पहिली तिथे चप्पल ठेवलेत आपले, तिकडेची घेऊया. आणि नंतर बाकी कुठे फिरायचं असेल तिकडे फिराया. तर आधी जाऊया. इथून चल, बाहेरून चल, बाहेरून चल, मेन रस्त्यानं चल. तर मित्रांनो, चप्पला घेतलो आम्ही. सगळे इकडे तिकडे पसरलेली होती. गावली ना तुझी? गावली. अरे चला, आता काय तर फिरा, आता काय ते खरेदी करा, काय ते पैसे हाडला असते उडवा आणि गप घरात चला. आता चलान चलान, पाय दुखले होत ना बाबू. मित्राचं दुकान हा खाज्याचं. हे सगळे आपले सबस्क्रायबर. हे काय म्हणतात, कशी आहे जत्रा? व्यवस्थित. काय म्हणतात त्या खाज्याचा जो रेट काय आहे? आला खाजा. ओके. बाकी सगळा एकदम फ्रेश खाजा भेटतं यांच्याकडे. जिलेबिया, खाजा सगळा येतो. सगळा घरगुती ना आपला. पप्या, चुकलं असतं काय करतलं? स्टेजकडे जायचं आणि सांगायचा चुकलंय म्हणा. तू चुकलं असतं काय करतलं? स्टेजकडे जायचं सांगायचा, गो माझं चुकलो हवा शोधा म्हणून. ऐकलं? चला. इकडे आपल्या मित्राचं दुकान हा खाज्याचा. बघा, हे आमचे पोलीस पाटील, आमच्या अडीगावचे दिनेश सुर्वे. आणि आपला मित्र बाबू, माझा खास मित्र दिव्यातलं. आणि खाज्याचं दुकान लावलं. काका काय म्हणता? झाला दर्शन बिर्शन? इकडे काय आहे तुका? काय नको आज? काय काय म्हणतास? विक्री करताना काय घेतात? नाही, येतो जाऊन येतो. ओके. मालवणी खाजा, सुरव्यांचा मालवणी खाजा. काय काय घेतलास? काय घेतलास? ईशा काय घेतलं? काय वेळ एवढीशे 10 रुपये. काय घेतो? काय घेतलं? काय तर घ्यावा भरपूर. केनी इलास मित्रांनो. हे बघा, या साईडला पोलीस नियंत्रण कक्ष आहे बघ. आणि आपले युट्यूबर लकी कांबळी आणि आपले मालवणी लाईव्ह लकी कांबळी ड्रोन उडवत आहेत. तर आपला ड्रोन जातोय. ओके. पोलीस नियंत्रण कक्षाशी इथे संपर्क साधायचा आहे. ती फॅमिली तुमची वाट पाहते. आपले
दोन यूट्यूबर मित्र भेटलेत, सर्वेश पेडणेकर आणि अनु अडकर, मालवणी माणूस आणि कोकणचा फोटोग्राफर. हा सर्वेशचे पण व्हिडिओ खूप चांगले असतात आणि इन्फॉर्मेटिव्ह असतात आणि अनुचे पण खूप चांगले असतात. तर फिरलात मग येतो आपल्या शॉपवर जाऊन येतो. हां ओके तर भेटाय नंतर. आणि इकडे आपलं शॉप हा वस्त्रकला बघा. आपले टी शर्ट भेटतात आपल्या मालवणी भाषिक. तर जाऊया आपल्या शॉपमध्ये. हे साळकरांचो झील गावात, साळकरांचो झील नक्की. काय करू कसा परवांदा चढू म्हणा बाय एक मिनिट. आपले वस्त्रकलाचे मालक ते बघ, ते बघ मोठा होता ना हे आहेत आपले वस्त्रकलाचे मालक. तर नाही ते नाही, तुम्ही ते मालक बिझी असतात. तर तुमका जर ही आपली टी शर्ट हवी असतील तर रोहितला नक्की कॉन्टॅक्ट करा. रोहितचा नंबर देतोय मी, रोहित आणि बंटीचो. तो असू दे नंतर केलेला काय चालू तरी कर काय तर बघूया. अवेलेबल आहे दादा. लाईआउट हा दादा त्याची वर्ष तुम्ही बनवू शकता तुमच्या आवडीचे कस्टमाइज टी शर्ट. मग वाट कसली बघताय, आता टी शर्ट घ्या आणि टी शर्ट घालून सगळीकडे मिरवा. कोणाचा आवाज हो? वस्त्र आमची हा तुमची. आला दादा आला. तर मित्रांनो आपला स्टॉल हा उद्या कोण येऊचे असतील तर यावा, नाहीतर आपल्या रोहितला कणकवलीत भेटू शकतास. कणकवली त्या शॉपवर. वस्त्रकला बोला टी शर्ट वाला. हे आमचं साळकरांचं झील हा. तू आता खरं विसरला कस्टमाइज टी शर्ट. तर कसं चाललं व्यवस्थित ना? चालन देत चालन देत असं डोळ्यावर काय ती बांबली येऊन देत पण चालन देत बरोबर ना? हा बोल बोला साहेब काय म्हणताय? कधीपासून आहात तुम्ही इकडे? असं मानकुट वर ठेवून बोलतोय. आता आम्ही सुरुवात सेटअप सगळं संध्याकाळी येलो. रात्री एक 2च्या आसपास सेटअप लावलं, नंतर बसलेलो आणि 3-3:30 वाजल्यापासून सुरू झाला. सकाळी फाटपटी सकाळी 3:15 पासून गर्दी सुरू झाली. हे उभे असं आपलं स्टॉक जाता ना स्टॉक. हो हो गर्दी तर नक्की जा भरपूर. त्याच्यामुळे ह्यो माणूस आणि मी सकाळी 3 वाजल्यापासून बरं तुमची मेहनत आम्ही बघतो रे आमका कळताना. समज जर आपल्या ही टी शर्ट मागवची असतील त्याच्यामुळे उभे राहा. नक्की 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 लोक आपल्याकडे बघून येतात बरोबर ना? मग त्यांच्यासाठी रवाचाच लागतं. आणि बरेच जण आता तुमच्यासारखे मित्र सगळे मदती गेले होते. नक्की नक्की नितेश इलो, याची बाबा असत, ते भाव असा सगळे इलेत मदती. अरे तुझ्या मदती कधी पण रे. बाकी लकी वगैरे क्षितिज दादा, अक्षय सगळे कालपासून हो होते. हो ते समाजला सांगितल्याने त्यांनी मदत केल्याने सगळ्यांनी. त्याच्यामुळे अरे तुझ्यासाठी काय पण आपण कुणकेश्वरात पण जाऊया मित्रांच्या जीवावर आम्ही. बरोबर ना? कुणकेश्वरात पण जाऊया आपण. कुणकेश्वरला असा ना? हो कुणकेश्वरला येणार कुणकेश्वर. सर मग समज आपली हे शर्ट जर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट नंबर हो काय आपलं कॉन्टॅक्ट नंबर 8999307517. ओके. कॉल करायचो. नाहीतर जर तुम्ही कणकवलीत येत असाल तर तुमचे जी टी शर्ट असतात ती तुमका आमचे शॉप असता माधव बागमध्ये असा ह्याच्या मराठा मंडळला अनुभव प्रिंटिंगच्या बाजू ओके ओके. वस्त्रकला हा तो आपण व्हिडिओ केला तर अगदी माहीत नसत तर त्या व्हिडिओ जाऊन बघू शकतास. तर तुमका बेस्ट ऑफ लक. बऱ्याच वेळा कधी कधी आमचं शॉप बंद असतात कारण नाही प्रिंटिंग करूची असतं. तर माणूस तो आमचा एकच असता. तर तो प्रिंटिंग कधी करू गेलो तर लगेच कस्टमरांनी कारण त्याच्याकडे सगळा सोपवलेला बरोबर. कधी कधी सांगतात आमका असं असं लगेच टी शर्ट व्हाय. तर त्या कस्टमरसाठी दुकान बंद करून लगेच मग एका घराकडे जायचं लागता. मग तो घराकडनं ती प्रिंट मारता आणि लगेच त्या ह्याका देता कस्टमरला देता. म्हणजे एवढी फास्ट सर्व्हिस देतात. त्याच्यामुळे कधी कधी दुकान जर बंद असला तर कॉल करा. नाराज होऊ नका, कॉल करा करा बरोबर. तर तो आमचा माणूस असतो हा रोहित असतो आपलं. म्हणते माहिती बघून ठेवा चेहरो मारूच असलं ते का मारी अरे. तर बेस्ट ऑफ लक तुमका सगळ्यांका बरोबर. तर मित्रांनो आपल्या शॉपवर बरीच गर्दी आहे आणि भरपूर स्टॉक संपलो आणि सगळे पोरगे आता जमले आहेत उभे राहून. मी पण अजून आमका फिरायचं असा. आता पुढे जाऊया नको खाली जाऊया मंदिराकडे ना. पुढे काय नाही संपला बाजार.
जयेश आईस्क्रीम घेता. तू नाही घे ना? माका नको आईस्क्रीम मेलं ना. आता थंडी दाखव यायला परत 100 रुपये बाहेर पडायला. तू घे काय हवे आता. मित्रांनो या साईडने जी कणकवली डेपो असा, कणकवली साईडने पण भरपूर लोक येतात हे बघा. तर मित्रांनो इकडे सगळ्या बचत गटवाल्यांचे स्टॉल असतात हे बघा. महिला उद्योग ते गृह उद्योगवाल्यांचे स्टॉल असतात. तसं काय नाही साईडने पूर्ण सगळे गृह उद्योग. जसे ह्या साईडला असत तसेच या साईडला पण असत. या साईडला पण सगळे बचत गटवालेच दिसतात. महिला उद्योग. काय घेतलं? हां ह्या घेतलं. ह्या एवढाच घेतला झाले. हे एवढा ह्याच्यात काय होताला कानाक लावून खेळा काय तसं ना. पण पण काय घेतलं? ओके रिंग पाठवून काय करतात दाखवतात असं. ते फिरा केली आहे तशी. झाला फिरलात ना खरेदी वगैरे पेपर वाचून दाखवा. काय नाही भाऊजी असाच बिंदास खरेदी करा काय टेन्शन नाही. मित्रांनो आम्ही आता या साईडला खाली इलो आणि या साईडला सगळे गेम असत. इकडे मौत का कुवा आणि बाकी गेम लहान मुलांचे प्लस ते जम्पिंग काय ता काय जम्पिंग छपाक. परत इकडे मौत का कुवा आकाश पाळणा असा बऱ्याच गोष्टी असत. तर आपण जाऊन बघूया तिकडे. तर इकडे आता आपण हे बॉल टाकतो गेम टाकतो. हे घे हे कसं आहे ते 50 रुपये. टाक सारखे टाका. या खै खै जातात तुझे ते पटापट टाक. अरे हळू टाक मेले हळू टाक मेले. तू टाकतं ते टाक टाक तरी. एका जमलेला दिसता या फिरांच्या बॉल बिल काय टाकत नाही म्हणतात. टाक टाक लॉस वाटता. तुका तो टप ठरलेलो दरवर्षी हो. दरवर्षी हो टप ठरलेलो आहे का. प्रतिवर्षाप्रमाणे ह्यांनी बॉल टाकून तो बारको टप काढलाय. दरवर्षी टपच गावतात एका. समजलं ना. तर आता इकडे काय आहे बघूया चला. बरोबर पाळणी वगैरे भारी वाटते. आता काय रावला. हे बघा इकडे ग्लास असत आणि हे ग्लास पाडूचे असत. कसे ते कसे 100ला 4. ते सगळे पाडूचे होता तुका. खडे मेले टाकतं थांब. तो बॉल मारून झाले. आता काय आता बारके ह्या आपल्या बाबू. आता काय तर आपले यूट्यूबर अमोल सावंत आणि आरुश्री फेमस यूट्यूबर पाण्यात बसलं. आणि सचिन दादांचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मागा
आरुषी सावंत सबस्क्राईब करा. हो नक्की नक्की. एका सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माझे नसशाल त्यांनी पण करा सबस्क्राईब. सबस्क्राईब करा. हो आणि व्हिडिओ बघित राहा नुसते. ह्याचे पैसे वाढायचे. आता बघू गवे. तू बसला पाण्यात? नाही. रडलं बिडलं नाही ना? मी अजून बसतोय नाही. नाही, आता नाही. जावा ये पाण्यात बसलं जाऊ जावा एकाव घेऊन जावा. स्ट्रॉंग झाले, स्ट्रॉंग. स्ट्रॉंग झाला तर ए बारक्या पोरांच्या पाण्यात बसला म्हणजे बसा पाण्यात असे काय करतात. तर श्रेयस जाता पाळण्यात आरुश्री सोबत. आरुश्री अमोल श्रेयस जातात पाळण्यात. तर जावा तुम्ही. आम्ही इथे थांबतो आणि मके खातो तोपर्यंत. ओके हे आम्ही थांबून मके खातो होतो सर. जावा तुम्ही. हां बाबू थांब यांच्यावर जा. मित्रांनो श्रेयस तिकडे याच्यात गेलो पाळण्यात अमोल सोबत. अमोल आरुश्री सोबत. आणि आम्ही इकडे आता बघूया सृष्टी काहीतरी घेऊया म्हणता. विचारलं कसं 400 रुपयाचे आपे नको खाऊया. इथे घेता हे पण बरा कसाचा विचारत. नको बसावं. वर गेला सगळे देव आठवले. बियालं काय मेल एवढं मर्दासारखं. हो डोळे बंद करून होतो. आता हे बघूया येतात ते काय करे होते. हे डोळे बंद करून किती होतात. स्पीड नव्हतं ना नॉर्मल मजा येईल. 100 रुपये वसूल झाले. बघलो आम्ही नाही का. बघा इकडे सगळं लोखंड बाजार. सगळे लोखंडाचे वस्तू. लोखंडा भिडा भिडा आहे बघ. कोयते कुराडे काय असतील ते इकडे सगळं ताच असं. थांब काहीतरी घेता बायको माझी. हापे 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 हाप्याचा एक भांडा घेता. ह्या घ्या मोठावाला खयचा घेता. मता घे. ₹400 रुपये सांगतो. 300 देतं ते. बोल बाय बाय. चल आरुश्री बाय. चल. एक युट्यूबर विकी गाडी चॅनलचं नाव ना तुझ्या. आणि हे आमचे जुने मित्र बरोबर. चल हो बँजो पार्टीवाले सगळ्यात जुने मित्र. किती गर्दी झाली बाय बघ. तर ना गर्दी झाली बघितलं. मित्रांनो गर्दी जबरदस्त वाढली आता. आणि आम्ही आता घरी जाऊच्या मार्गात असो कारण जाम धमाक झाला ना. तर आपण खाजा घेऊचा आपल्या कुठे घेऊया. त्या यांच्याकडे घेऊया ना आपल्या पोळमातल्यांकडे. हे आमका आता काय तर द्यावा खाजा बिजा. हे बस किती घेतं. हा किती घेतं. हे दुकानदार आहे ते दुकानदार फिरतात बारके दुकानदार. काय मग हा दे पैसे दे दे पैसे दे. अरे ती अशी काय दुकानवाली दे. देणार ना काय दे पैसे वाटता. पैसे देता आता का टाटा. ते काही खाऊ घे. हा तुझा हे घे खाऊ घे. पैसे नाही गावाचे आता. मी चाललोय. हस आता हस वाईट हस. तर मित्रांनो इकडून प्रसादाची ताटा आणतले बघा.
तर इथे आता सृष्टीत पाणीपुरी होई झाली, तर पाणीपुरी घेतो आता आम्ही. ओके, फ्रेश आणि सृष्टी खात झाली, मी काय नाही खावते. तर पाणीपुरी लवर दोघं पण. मी पाणीपुरी खाणे नाही माहीत आहे ना. हे बघा इथे देतले आता, हे बघ जोरदार तयार करतात हे बघ. तर आपला मित्र भेटलो आणि बरेच बुरनूस घेतला ना, खरेदी भरपूर झालेली या थंडी पळाली तवसर. दिलेले फक्त घेऊची बघतो. अरे थंडी पळाली तवसर. चल चला तर आपल्या दुसऱ्या मित्राच्या दुकानात जाऊया, तिथे खाजा घेऊया आणि घरी जाऊया. चल काहीतरी खाजा बिजा दी. आता आम्ही चाललो घर राखव. कमरेचा शाप झाला बिरडा समजलं. एकटोच बायको खाया हा आतमध्ये गेली. अच्छा, आणि हो काय प्रंजय मगाशी भेटलो तो, गावलेलो मगाशी. काय तर घ्यायचं. हो त्याच्या डोक्यावर एक ठेवून बघ, त्याच्या डोक्यावर एक ठेवून बघ. हो बघ बरी वाटतात काय ह्याच्यात तरी ठेव बघ तरी. तर काय श्रेयस बॉल घेता वाटतं. काय घेता बॉल? त्याच्यातलं ह्याच्यातलं की त्याच्यातलं? होय बॉल कसे? बॉल घेतला श्रेयसने. आणि काय या चिमणी बिमणी नको नाही. हे बघ अरे हे बघ पैसे येले, चुकल्यासून पैसे येले. मस्त आयडिया काढलात. हो तर इकडे द्राक्ष बघतात. बरी आहेस? चांगलीवाली घे. हे आपल्या मालवणातलेच. ती बघ जेवणाक लाईन लागली बघ, ती बघ जेवणासाठी लाईन लागली. तर सृष्टी काय बघता, झारो बघताय म्हणता. झारय तो पुढचं बघतो. 150 रुपये. मोठं हो बाई, ते मोठं किती हो तो बरं दिसतं. इथे सेल लागलो 90 रुपये 90 रुपये 150 रुपये असं. बघूया आता काय घेतं. घेतलं घे ना, त्या दिवशी बघी होतं ना घे. तर सृष्टी नातीसाठी काहीतरी घेता. बघूया ससो घेता. ससो इकडे घेऊन ये सृष्टी. काय घेता बाबू? असं घेऊया. तो बरं वाटा होतो. हां तसं नाही, तो तसं जातो कुत्रो राहतो. बघ कायचा घेतस तर ठरव. दाखव बघूया. तर आम्ही हे घेतलं बघ. असं तोंड दाखव त्याचा. आजी नातीसाठी घेतलं ना, तुझ्यासाठी नाही बाबा. तू काका म्हणून काहीतरी घेऊ गो होतोस खरं म्हणजे स्वतःच्या पैशात. कशी आली किचन आवडला. हा हा जा बघ येतोय. घेतलं कसं आता? 120. पैसे दे आणि घे. बघ तुझ्यासाठी
म्हणतो रडाक नको 100-20 कमी केलं. सृष्टी काय घेताय? पनीर विनीय काय घेता? काय घेतलं? पनीर घेतलं आणि उत्तम नाईक यांचे नातेवाईक आशिष काय घेतं? पर्स. ही कोणासाठी? 601. बघते आधी उघडून. 600साठी पर्स घेता. ओके. तुझ्यासाठी नाही घे ना? तुका पण हवी तर घे. चालेल. घेतलं पर्स. चला आता पुढे जाऊया. आता जेवता बघूया. चला घेता बघूया कसं दा बघू. दाबू नको त्याचा. कसं दा? 400. ते 400 तुझ्याकडसून मागं वाटतं गेल्या वर्षी येऊन येल्लंय. तू हवी कणकवलीच होत ना. हा म्हणूनच सांगतोय तुझ्याकडसून गेल्या वर्षी येऊन येल्लंय मी. नाही तू मी तुका बघल्यावरच ओळखलंय माझ्या व्हिडिओतच गेल्या वर्षाच्या पण. सृष्टीत पैसे देता आज सगळ्या जाम पैसो वाटता ना बाबू. मम्मीकडे जाम पैसो आहे. अजून काय घ्यायचा तर घेत राहू. घे. ओके थँक्यू. हा ओके. हे शिगम्यात बरा पडताला नाचाक. हे कसे आहे ते? कोण हा? खालचे 100. माहिती घेता? हा घे. हा घे तू. आणि पैसे तुझे दे. काय झाला? घे काढणार तो पैसे. काय पैसे कमी नाही त्याच्याकडे. काढ. ते देतले काढून. तू पैसे काढ फक्त. येतं समोर. तर बऱ्यापैकी खरेदी केलं आम्ही. आता सगळे पैसे सरलेत आमचे. आता बाबा तुझेच काढ पैसे. दिसता हा मग चल. ओके. एवढे बाईक्स लागले हे बघा. आता काळोखात दिसणार पण आहे. खाली सगळे 4 व्हीलर असत. आता आमची गाडी शोधूया खय असा ते. नाहीतर वांदे होतलेत. या साईडला सगळे झाडीत गाडीत लागलेत. येऊन पोचलो आम्ही आता घरी. आता पोचतो. अरे बघा असे बोजा घेऊन येलेत. सृष्टीन पण नेल्याने एक बोजा पुढे. खूप मजा केलो आम्ही. बरीचशी खरेदी पण केल्याने आणि त्या मजा येईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चला आता झोपाया. गुड नाईट.